आपल्या साहित्याची खूप जरूरत पडणार आहे. तर आपल्याला एक टेस्टर, एक वायर कटर आणि एक पेंचीस आणि एक पेचकस एवढे 4 आपल्याला बोर्डला प्लग राहतात. तर त्या प्लगला आपला हा एक फेज राहते, हा एक न्यूट्रल राहते. डाव्या साईडकडला, उजव्या साईडकडला फेज असतो आणि वरचा आपला अर्थिंग असतो. तर अशा प्रकारे आपला हा प्लग राहते. तर मित्रांनो, आता आपल्याला हा बोर्ड वायरिंग करावा लागतो. तर याच्यासाठी आपण हा नट खोलून देऊ. तर मित्रांनो, आपलं हे बोर्ड खुललेलं आहे. तर या बोर्डमध्ये आपल्याला हे बघा अशा प्रकारे वायरिंग करावं लागतात. तर आपल्याला बघा, आता आपल्याला हा पॉवर प्लग आहे. तर इथून आपल्याला काय इथे एक फ्यूज मिळाला जाते. तर हा फ्यूज असा कनेक्ट असायला हवा आहे. आणि हे कनेक्ट केल्यानंतर आता बघा, आपल्याला हा फ्यूज राहते, हा फ्यूजचं हे राहते. तर इथून आपला हा कनेक्ट असल्यामुळे आपण मागून टाकतो. तर इथे करंट येते, इथून करंट आपल्या बटणीत गेला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही वायर जोडू शकता. इथून आपल्या बटणीत करंट गेल्यानंतर तर आपण ज्या वेळेस आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हा जो बटन आहे, तो बटनचा फेज खालचा असतो. वरचा जो आहे तो प्लगला आणि इतर वस्तूंना करंट देण्यासाठी असतो. तर हा बघा, हे आता बटन आहे. तर आता ह्या बटनीच्या खालच्या पॉईंटला आपण फेज दिला आणि वरून फेज काढला. तर तो वायर आपल्याला प्लगला द्यायचा आहे. तर प्लगला दिल्यानंतर तर हा जो वायर आहे, तुम्ही विचार करत असेल का हा वायर कशाचा आहे. तर आपल्या पॉवर प्लगला एक इंडिकेटर राहतो. तर आपल्याला आपल्या मनावर आहे की ते बटणीवर ठेवा का कशावर. तर माझ्या मनाने तर तुम्ही बटणीवरच ठेवा, कारण याचं बिल कमी येतो. तर बघा, त्याची वायरिंग कशा प्रकारे करायचं. तर ह्या प्लगला जो वायर जाता, त्या वायरला आपल्याला इंडिकेटरला कनेक्ट करायचा आहे, जो बटणीच्या वरच्या पॉईंटवरून जाते. तर हा वायर याला पण कनेक्ट केला, याला पण कनेक्ट केला. तर इथून आपलं ही प्रोसेस झाली. तर आपण इथे फेज दिला, तर आपलं जो करंट आहे तो बटन दाबल्यावर याच्यात पोचेल. तर आपलं राहिले 2 पॉईंट, एक हा आणि एक हा. तर 2 पॉईंट राहिले. तर ते कसे असतात मित्रांनो, तुम्हाला मी फिटिंग करीन तेव्हा समजल्या जाईल. तर हा बघा, हा जो आहे तर तुम्हाला सांगून देतो, 2 वायर येते. एका वायरला करंट राहते, एका वायरला करंट नाही राहत. तर तो जो वायर आहे, हे बघा इथे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. इथे L आणि इथे N आहे. तर हा जो N आहे तो न्यूट्रल राहते, हा जो आहे तो लाईन राहते. तर मित्रांनो, या न्यूट्रलला आपल्याला एक वायर लावायचा इथे, ज्या वायरला करंट नाही राहत त्या वायर लावायचा आणि त्याच वायरला कनेक्ट करून याच्यामध्ये द्यायचा. कारण जो आपला लाईट आहे तो 2 पॉईंटचा राहील. तर इथे 2 पॉईंटचा आपण एक फेज तर ह्या बटणीवरून दिला आहे. तर इथून आपल्याला न्यूट्रल कनेक्ट करावं लागेल अशा प्रकारे. तर इथं आपण न्यूट्रल देऊ शकता. तर अशा प्रकारे बोट वायरिंग राहतात. आणि हा अर्थिंग आहे, हा आपला जमिनीत राहतो. मीटरजवळ दिल्या गेला जातो. हा तुम्हाला फिटिंगमध्ये सगळं हे समजवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे या पॉवर प्लगची वायरिंग राहतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना आपल्या शेअर करा.